आपण कॉमेंट्री बॉक्स कडे जाऊया आणि आता आमच्या चमचमच्या ट्रॉफीकडे बघा. आणि आता आपण VIP बॉक्स मध्ये जाऊया. साऱ्या जगात क्रिकेट विश्वात रायगड जिल्ह्याची आहे हवा. रायगड जिल्ह्याची आहे हवा. क्रिकेट आम्हाला उषा पण दिल्यात. आता तुम्हाला कसं वाटत याच्यात? आम्हाला छान छान वाटतं. आम्हाला इथून मॅच पण देखता शकते आणि आम्हाला तुम्ही उषा पण दिल्यात आणि एसी पण लावले. थँक्यू, धन्यवाद. चला वेलकम. आपण मॅच देखाय जाऊ. गारगार डबऱ्यात जाऊन आलो आणि आता ग्राउंड वर जाऊ. दोन्ही टीम आहेत. कॅप्टन पुष्पा 11 आणि पांडू 11. तर आता दोन्ही संघाचे संघ नाही घ्या. आता टॉस उडून जा. आता पुष्पा 11 ने टॉस जिंकला आहे. तुम्हाला कसं वाटत आमच्या ग्राउंडचं नियोजन? आम्हाला पक्का चांगला वाटत. तिकडं गारगार हवा आहे, झाडात. तुमच्या ट्रॉफी आहे पक्का चांगले. अरे तुला कसं वाटत आमच्या ग्राउंड? आयला आम्हाला असं ग्राउंड देखा कडं बाहेर देखा आणि आम्हाला ना तो असं टुवत आहे ना राहिलं चौक चकड्या. आम्हाला अशा दगडी अशा देख अशा अशा मस्त वाटतंय. तुम्ही कसं काय असं बनवलं? आम्ही JCB ला पुरा सारखा केला आणि पाणी मारलं? हा, पाणी मारला. तुम्ही केवढे जण होत? आम्ही 5-6 जण होतो. हा वा वा, तुम्हाला चांगले आशीर्वाद दे तुम्ही. आम्हाला पण असंच गाऊन केला मस्त. आम्हाला आवडतं. टॉस जिंकून काय द्याल? आम्ही आता बॅटिंग घेऊन आणि काहीतरी 60-70 रन तरी मारून. मोठी टीम चांगली आहे ना, मग आम्ही 60-70 रन टार्गेट ठेवून. आणि तुला कसं वाटत टॉस जिंकलाय? आमचं बोलन जात बेकार ते कोणालाच आवडू शकत ना. पण आता काय मोर्ची टीम पकीकडे काय आम्ही फिल्डिंग लावतो. जाऊ. मनीष पांडे आणि रसल पांडे आलेले आहेत. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? बेकार खवावर करून आलाय बेकार. फायर है मैं. बता अंपर काय नाही दिसत. अंपर अजून नाही दिसत. अंपर काळा काळा सांग डोळ्याचा. बोसडीच्या वाद्या काढ. काय हा अंपर आता मस्त दिसतात. अंपर मस्त. फोन करजेला बोल दिसतंय ना आम्हाला. आले मग मारला बॅटमन अजून बोल कोण दिसत. तुमका चेला बासायला कर बॅटमन ना. अरे बोल कोण काय जेला इकडे चालला ना बा. ॲम्ब्युलन्स आणा ॲम्ब्युलन्स. बहती हवा सा था वो, उड़ती पतंग सा था वो, कहाँ गया उसे ढूंढ. पुष्पा 11 चा कॅप्टन. कीपर असताना तरी नाचवतो. 3 बुमराचा बॅट्समन गुमरा करीत आहे. 3 हो गया है दिल दुनिया से मेरा. हे चूपे बंगारम मायेने श्रीवल्ली माटे. आणलाय रे विमल खाऊ पुरा झाला ते आंपर. तू जागे ते आंपर गेला असता परवडला असता. सॉरी काय सॉरी, दुसऱ्या मॅच तू नको केलो. आम्ही दुसरा गडी जाऊ. 3 अरे धाव. और आज मैं झुकेगा नहीं साला. हातात बोला तवा नाही धावत. आता 6 चेंडू आणि 12 धावाची गरज आणि आता आलाय दारोड या बॉलर.
दिप्या अरे दारू प्या वा वा अरे दारू प्या रेमटून प्या देशी विदेशी दारू प्या अरे दारू प्या रेमटून प्या देशी विदेशी दारू प्या अरे दारू प्या रेमटून प्या देशी विदेशी दारू प्या देशी प्या वा वा विदेशी प्या वा वा देशी प्या विदेशी प्या ती नाही मिळाली तर गावठी प्या पण दारू प्या रेम आलं बोल कसं उकलो रे काय तरी करायला लागल आता काय करू र एक आयडिया आले मला बाबा का जायला लागल तांब्या फिरवाय जाऊन दे अरे हे कोण आहे ये दो मेरे शिष्य है शिसे का किस्सा आहे तुझं कोण आहे रे एकतात काय बोला अरे आम्ही तुझं तांबे फिरू बाबा मला 5 बॉल 12 रन लागतात तू काहीतरी कर मला मॅच काही करून जिंकायचे तांबे पिली तू तांबे पडला आता या पुळजे आणि काय करू किशान काढते आणि मग तू सगळे चकड्या मारशील चौक मारशील पण नक्की जिंकन ना हा जिंकशील जिंकाय पाहिजे हा अरे टाकले बाबा टाकले पुढे बाकी नाही जिंकलो तर टाकले बाबा की बॉलर पहिला बॉल हुकला आणि आता 5 बॉलात 12 रन लागतात आणि कुंक कधी जाऊन आलाय तो आणि आता बॉलर आहे तो पेताड तीन आता बॅटमॅन काहीतरी करून आलाय बुच्याकडे जेव्हा मारले बॅट या बॉलरला आपल्यावर जोडलाय काय करायचं असं पहिले सारखं काही ना एक चकडी लावली नको चौका लावला 3 बोला 2 लागतात काय तर कर अरे दारू प्या वा वा अरे दारू प्या रेमटून प्या देशी विदेशी दारू प्या अरे दारू प्या रेमटून प्या आले कसं काय बोल उकलो रे मला वाटतं ना काहीतरी करायला लागेल 2 लागतात आता एक बॉल उकलेला आहे आणि 2 रन लागतात आणि बॉलर आहे बेताड तीन आले परत उकलो 2 रन लागतात कडून दे जर जिंकलो ना तर टकले बाबा टकलेच पडतो टकले बाबा की जय काय पाहिजे टकले बाबा पेताळ अशीच मस्त बॉलिंग टिक एक बॉलिंग 2 रनची आहे मस्त ठीक आहे बॉलिंग परत हुकय बोला हा 2 रन लागत आहे आणि बॅटमॅन आता काय करेल बघू तीन आता काय बॅटिंग केले पुष्पराजने आपल्या संघासाठी एक बॉल 2 रन लागले तिथे चकडीच पाठवले काय बॅटिंग केले पांडू साहेब तुम्हाला कसं वाटत हारला आहे आम्हाला कसं ना वाटायला आमचं घरी ना रन ना मारून गेलं आणि आता आमचा पेताळ होता तो मस्त होता पण आता काही करू शकत नाही ना 2 रनाची आम्ही कवडी बाजी टाईट लागले तुला काय जाण चकडी मारली आता काहीच करू शकत नाही पुष्पराजची टीम तुम्हाला कसं वाटत तुम्ही जिंकला नाही आम्हाला पक्का चांगला वाटत फक्त आम्हाला एक वाईट गोष्ट झाली का आमच्या गाड्याचे लागलाय तेव्हा मला यावं लागला आणि ते माझ्या पक्की जिम्मेदारी सांगायची आली मला ते टाकले बाबा जायला लागला त्याने मला फुल दिला आणि मग माझ्याकडे चौकाला आला तेव्हा जिंकलो आम्ही काही